नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती यांचा तुलनात्मक अभ्यास. या व्हिडिओमध्ये सर्व मुद्दे दिलेले आहेत. पूर्ण माहिती मराठीत दिलेली आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना चॅनलची लिंक शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देईल याची मी तुम्हाला खात्री देतो. पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात. दुसऱ्या मित्रांना पण या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण त्यांना पण हा व्हिडिओ भेटेल. तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. याचे PDF पण अवेलेबल आहेत. आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला नक्कीच याची PDF भेटेल. धन्यवाद.